नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द व्हायरल मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीच्या 1809 जागांसाठी जी भरती चालू आहे ती आपल्या सर्वांना माहित आहे. परंतु ही तलाठी म्हणून जॉईन झाल्यानंतर तुम्हाला किती सॅलरी मिळेल, ग्रॉस सॅलरी किती असेल, त्यातून प्रोव्हिडंट फंड किती कट होईल आणि इन हँड सॅलरी शेवटी सर्वात तुम्हाला हातामध्ये पैसे किती येतील याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट जाणून घ्या की आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 7th पे लागू केलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुमची जॉईनिंग होईल ते ॲज पर 7th पे स्केल ज्यानुसार होईल. त्यामुळे तुम्हाला 7th पे नुसार त्या ठिकाणी आपण आता पेमेंट पाहणार आहोत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा पण प्रेस करा. तर सर्वात पहिल्यांदा जे तलाठीची ऍड आलेली आहे त्याच्यामध्ये जे बेसिक पे मेन्शन आहे तो 5,200 ते 20,200 आहे आणि ग्रेड पे हा 2400 आहे. तर आता आपण पाहूयात की जो तलाठीच्या जॉईनिंगच्या डेटनुसार तुम्हाला सॅलरी किती मिळेल. जर तुमची जॉईनिंग पुढच्या 6 महिन्यामध्ये झाली म्हणजे जानेवारी 2020च्या अगोदर झाली तर आता जो डीए करंटली डीए आहे तो जानेवारी पर्यंत 12% राहील आणि जानेवारी 2020 नंतर जुलै 2020 पर्यंत जर तुमची जॉईनिंग झाली तर 15% डीए अप्रॉक्सिमेटली होईल, कारण दर 6 महिन्यांनी हा 2 ते 3% डीए हा ॲव्हरेजली वाढतो. तर आता आपण पाहूयात जी पे बँड आहे 5,200 ते 2400 या पे बँडला जर 7व्या वेतन आयोगामध्ये कन्व्हर्जन केलं तर तुमचा टोटल एंट्री लेवल बेसिक जो आहे तो 25,500 होतो. त्यामुळे 25,500 नुसार तुमचे टोटल जे कॅल्क्युलेशन आहेत ते या ठिकाणी बदलतात. तर 7व्या वेतन आयोगानुसार तुमचा टोटल एंट्री लेवल बेसिक 25,500 असेल. आत्ताचा महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्स हा 3,060 रुपये आहे. ट्रॅव्हलिंग अलाउन्स तुमचा जो काय आहे तो 981 रुपये आणि हाऊस रेंट अलाउन्स जर मोस्टली 10% आणि पुणे मुंबई नागपूर या शहरांमध्ये तुम्ही असाल तर 30% या ठिकाणी राहील. तर मोस्टली ॲव्हरेज ज्या ठिकाणी जॉब्स असतील ते 10%मध्ये तुमची रिक्रुटमेंट होईल. त्यामुळे 10% हाऊस रेंट अलाउन्स असेल तो 2550 रुपये. त्यामुळे ग्रॉस सॅलरी जी आहे ती 32,091 रुपये आणि त्याच्यातून तुमचा प्रोव्हिडंट फंड जो आहे तो 12% बेसिकच्या कटला जाईल. त्याच्यामुळे तो जवळपास 3,060 रुपये कमी होईल आणि हातामध्ये तुम्हाला जी सॅलरी आहे ती 29,031 रुपये मिळेल. तर ही जी सॅलरी आहे तुमचं जर जॉईनिंग 2020 जानेवारी 2020 पर्यंत जर झाले तर त्याच्यानंतर तुमची जॉईनिंग झाले तर तुमचा जो बेसिक पेच्या डिअरनेस अलाउन्स असेल तो 15% असेल आणि या केसमध्ये तुमचा सर्व ग्रॉस सॅलरी जी आहे ती 32,856 होईल आणि प्रोव्हिडंट पे कट झाल्यानंतर जी इन हँड हातामध्ये सॅलरी येईल ती 29,796 रुपये. तर जर यानुसार तुम्हाला ॲज अ तलाठी म्हणून पोस्टला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ही सॅलरी असेल. आणि जर या विषय व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. थँक्यू.